साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। विकास कामांच्या गप्पा मारणाऱ्या लोकप्रतिनिधींना आणि ग्रामपंचायतीला कुडाळ तालुक्यातील मिटक्याची वाडीतील ग्रामस्थांनी एक आरसा दाखवलाय। गेली 3 वर्ष प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही पुलाची दुरुस्ती होत नसल्यानं आज या गावकऱ्यांनी लोकवर्गणी जमा करून स्वतःच्या हातानं पुलाची डागडुजी सुरू केली आहे। ग्रामस्थांचा आरोप आहे की त्यांचे प्रस्ताव वारंवार हरवले आहेत असं सांगितलं जातं, तर दुसरीकडे टेंडरच्या नावाखाली चाललेला खेळ थांबायला तयार नाही। ग्रामपंचायत असो किंवा जिल्हा परिषद, सर्वांनीच या गावाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थ करतात। त्यामुळे आता त्यांनी थेट आगामी निवडणुकांवर बहिष्काराचा इशारा दिलाय। मिटकेच्यावाडीच्या ग्रामस्थांच्याही चुकीचा जर मिटकेच्यावाडीचा विकास झाला नाही तर मतदानावर बहिष्कार। पावशी ग्रामपंचायतीकडे आम्ही बरेच वेळा अर्ज वगैरे केलेले आहेत आणि त्या अर्जाचं कोणीही दखल घेतलेली नाही। 3-3.5 वर्ष झाली ह्या पुलाला, गणेश कोंडीला। त्याच्याबद्दल खूप काय ग्रामपंचायतीमध्ये कळवलेलं आहे, पण कोणीही दखल घेतलेली नाही। आणि त्यासाठी आज आमच्या गावचे ग्रामस्थ, सगळ्या ग्रामस्थांनी निधी जमा करून आज हे गणेश कोंडीचं काम चालू केलेलं आहे। आम्ही पावशी ग्रामपंचायत आतापर्यंत आमच्याकडे दखल घेत नाही। 3 वर्ष झाले। सरपंच बाई मॅडम आल्या त्या पाऊसखोर, त्यांनी आतापर्यंत इकडे लक्ष दिलेलं नाही। यायचं आणि फोटो मारून जायचे। इलेक्शन आला की इकडे तिकडे तोंडाला फक्त आमच्या पाना घुसायची आणि वाटेला लागायचं। परत इकडे यायचं काय नाही, काम नाही त्यांचं। आता जवळजवळ नाही म्हटलं तरी इथून जवळजवळ मानगाव, दुकानवाड वगैरे हे सगळे गाव ह्या रस्त्याला जोडलेले आहेत। नारोळ, गोटोस, निउंजा, गावंदाळा हे सगळे गाव ह्या रस्त्याला जोडलेले आहेत। मग आता इथे ही अशी परिस्थिती आहे, मग यांच्याबरोबर राहून आणि यांच्याबरोबर काम करून काय उपयोग आहे? शाळेची मुलं जात आहेत, त्यांना पाण्याचा त्रास होतो। गेल्या वर्षी पावसातच हे उपटून पडला तर त्या लोकांनी लक्ष दिलं नाही। आले ते फक्त धुकी लावली आणि वाटेला लागले। 3 वर्ष झाली ह्या गोष्टीला। फक्त इलेक्शनच्या टायमाला यायचा, आश्वासनं द्यायची, उद्या काय ते करतो, परवा करतो, काय नाही ते। आता परवा ते मॅडम इथे आल्या, बघितलं 4 दिवसात आम्ही काय ते करून देतो। आता झाली 5 वेळेस, अशी 5-6 वेळ होऊन परवा इथे आली, ती पळून गेली, थांबली नाही ते 2 मिनिटं। गेल्या 3 वर्षापासून आम्ही या पुलाचा सरपंच ग्रामपंचायत पावशी माननीय सरपंच वैशाली पावस्कर यांच्याजवळ पाठपुरावा करत आहे। ग्रामसभेमध्ये जवळजवळ 10 वेळा ठराव झालेला आहे। मासिक सभेमध्ये 10 वेळा ठराव झालेला आहे। 3 सदस्य हे सत्ताधारी पक्षाचे आहेत, आमच्याकडनं वार्डामधून निवडून गेलेले आहेत, पण एकाही सदस्याने किंवा ग्रामपंचायतीने एकही रुपयाचं काम केलेलं नाही। गेल्या 20-25 वर्ष झाली। 2000 मध्ये हा रस्ता झालेला आहे, एक झाडी मारलेली नाही। गेल्या वर्षी आम्ही झाडी मारली तर 1 रुपया त्यांनी दिलेला नाही आम्हाला बंडातनं। आता हे फुलाचं काम घ्या, हे फुलाचं काम, हा रस्ता जवळजवळ नारोड पासून, दुकानवाड पासून पुळास, हिरलोट, ग्रामपंचायत धावनळे या सर्व गावांना जोडणारा हा रस्ता आहे। जर बेलनदीला फुल आला तर ह्याच रस्त्याने लोक जातात, पण ह्या रस्त्यावर जे रस्त्याचे फुल वाहून गेली 3 वर्ष झाली। 3 वर्ष सरपंचांजवळ पाठपुरावा करून एकही रुपयाचं काम केलेलं नाहीये। 5-6 वेळा याचे एस्टिमेट केलं, ते हरवलं आहे, कागदपत्र हरवली आहे, ग्रामस्थांचा प्रस्ताव दिलेला हरवलेला आहे, असं वारंवार ती कारणं देत राहतात। मी ते येऊन बघून गेले, आम्हाला सांगितलं आम्ही तुम्हाला ताबडतोब करून देतो म्हणून। आतापर्यंत एकही रुपया खर्च केलेला नाही। हा 4 दिवसामध्ये त्याने 3 एस्टिमेट गेली, एकही एस्टिमेटचं त्याचे टेंडर लावत नाही, काय करतो नाही, कोणाला सांगतो नाही बाबा काम कर म्हणून। आज स्वतः मिटक्याच्या ग्रामस्थांनी 3 वर्षानंतर हे पुलाचं काम आपल्या स्वनिधीतनं करत आहेत। यापुढे जर ह्या गावामध्ये काम नाही झालं असेल तर आम्हाला पूर्णपणे सरपंच मॅडमांना किंवा आणि ग्रामपंचायत कुठच्याही प्रकारचा आम्ही इलेक्शनवर बहिष्कार घालणार आहे। ग्रामपंचायतीला आमचा पूर्ण विरोध आहे। एकही रुपयाचं काम करत नाही, एकही रुपयाचं पाठपुरावा करत नाही। मिटकेच्या वाडीला येणारा निधी त्याने खर्च करायला पाहिजे। 15 वित्तआयोगातनं आमच्या गावाला महसूल गाव, स्वतंत्र महसूल गाव आहे मिटकेची वाडी, पण एकही रुपयाचं काम होत नाही आमच्याकडे। केला असेल त्यांनी तर त्यांनी त्या खर्चाचा हिशोब द्यावा आम्हाला। मोजून 3 मिटकेच्या वाडी गेल्या 3 वर्षात 3 कामं द्यायची। मिटकेच्या वाडी आम्ही हे काम केलेले आहे।
टिटलाईटी केलेल्या आहेत ते आजही बंद आहेत. पाच सहा महिने ते टिटलाईटी बंद आहेत. घरपट्टींना आमच्याकडनं कर वसूल करतात. आम्हाला विचार कुठच्या पुलावरची लाईट गेली, मग कर्मचारी तुम्ही नेमलेला आहे, ठेकेदार नेमला, तो काय करतो? जिल्हा परिषद इलेक्शनला माननीय उपाध्यक्ष दादा साहिल यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की सदरच्या रस्त्याचं डागडुजी करणार, पूर्ण रस्त्याचं याचं इस्टिमेट केलेलं आहे, या फुलाचं ऑडिट करून घेऊन गेलेले आहेत. खराब रस्ता झालेला आहे. माननीय सावंत जी पंचायत समिती कुडाळ बांधकाम विभाग याने सावंत जीने पूर्णपणे इस्टिमेट करून घेऊन गेलेले आहे. त्याचं मूल्यांकन केलं आहे, ऑडिट केलेलं आहे, पण आतापर्यंत त्याचं 1 रुपयाचं काम झालेलं नाहीये. हा रस्ता पूर्णपणे पूल नादुरुस्त झालेला आहे. पूर्ण रस्ता करून देणार म्हणून माननीय जिल्हा उपाध्यक्ष दादा साहिल यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. आतापर्यंत 1 रुपयाचं काम केलेलं नाही, झाडी तोडलेली नाही किंवा रस्त्याचे खड्डे बुजवलेले नाहीत किंवा रस्ता दुरुस्तीला पण आम्ही 10 वेळा त्यांच्याजवळ मिटिंग घेतलेली आहे. पुढच्या इलेक्शनला आम्ही कुठच्याही प्रकारच्या इलेक्शनला त्यांना मदत करणार आहे किंवा पूर्णपणे मिटकेच्या वाडीच्या गावाचा पूर्णपणे बहिष्कार असणार आहे. कारण या इलेक्शनला आमचं कामच जर नाही झालं, लोकांसाठी जर काम नाही झालं, ग्रामस्थांनी असं जर रस्त्यावर रखडावं लागलं, रावी ग्रामीण भागामध्ये शाळेच्या मुलांना पाण्यामधनं जावं लागलं शाळेमध्ये, तर काय करणार? म्हणून आम्ही पूर्णपणे बहिष्कार टाकणार आहे. होणाऱ्या मतदानाला पूर्णपणे गावातनं, आमच्या मिटकेच्या गावातनं पूर्णपणे बहिष्कार असणार आहे. गावातल्या लोकांनी आपण स्वतः अडचण हे काम करायचं. मग ग्रामपंचायतीचा उपयोग काय? आम्हाला ग्रामपंचायत काय करते? आम्हाला रेशन कार्ड मंजूर झालं, आम्हाला रेशन कार्डासाठी 8 किलोमीटर जावं लागतं मिटकेच्या. म्हणून आम्ही पूर्ण प्रस्ताव दिला. पूर्ण आज गेल्या 3 वर्ष तुमचं रेशन कार्ड मंजूर झालं, केव्हा होणार ते? केव्हा देणार आम्हाला? दुसरीकडे सरपंच वैशाली पावसकर यांनी हा प्रस्ताव 6 महिन्यापूर्वी आल्याचं मान्य केलंय. प्रशासकीय दिरंगाईमुळे काम रखडल्याचं त्यांचं म्हणणं असलं तरी त्यांनी वरिष्ठांशी चर्चा करून लवकरच प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलंय. नाही कसं, आता विहिरी वगैरे बांधल्या, त्यांना रस्ते केले तिकडचे. आता त्यांचं वैयक्तिक कुठे, आता घराघरापर्यंत असं काही नाहीये. त्या विहीर कालच्या वेळेला ग्रामनिधीतनं विहीर केली आम्ही 15 वित्त आयोग मधनं. इकडचा रस्ता केला इकडचा पूर्ण. आता नाही म्हटलं तर अजून काय केलंय, आता 6 काय 7 इस्टिमेट बनवलेत त्यांच्या कामाचे. टेंडर आज लावणार आहे मी 6 कामांची. आता ते काय सांगतायत माहितीये, मी बदलली नाही हो. आता पहिल्यांदा येऊन जेईने बनवलं, बरोबर ना, जेई जागेवर येऊन बनवलं. ते काय म्हणताय, ते इस्टिमेट काय हे जेवढं काम आहे म्हणजे एवढ्या कामात काय होणार, वाळू महाग झाली, हे महाग झाली असं म्हणतायत ते. तर मी म्हटलं ठीक आहे, हरकत, आता तुम्हाला जर वाळू महाग झाली तर आपण जादाचं बनवून घेऊया. म्हणून मग ते जादा बनवून दिलं, समजलात ना. आता ते जादा बनवून दिलं कशासाठी, जर त्यांना जर व्यवस्थित जर पाहिजे असेल कुठे तर ते व्यवस्थित म्हणून पाहिजे म्हणून ते जादाचं त्या बनवलंय. आता मी 49,000 म्हणजे 50च्या आतमधलं बनवलंय, समजलात. त्याच्यात डागडुजी म्हणजे काय माहितीये, आता आमच्या वरिष्ठांनी तिथे येऊन हे काय माहितीये, आमदार साहेब नाही, हे आपले कोण आमचे जिल्हा प्रमुख सामंत साहेब, आमचे दादा साहिल, आपले उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख हे कोण आपले करलकर, ह्या ठिकाणी पण येऊन ना तिथे आता तो मंजूर केलेला आहे रस्ता. कालच माझं सामंत साहेबांशी बोलणं झालं. सामंत साहेब म्हणाले आता तुमचा तो पूर्ण रस्ता आहे तो आम्ही घेतलाय आणि त्याच्या समोरचा सुद्धा आहे पूल, म्हणजे जे आता पूल बांधतायत बघा, त्याच्या समोरचा जो आहे तो बंधारा पण घेतलेला आहे. बंधारा तो आता बंधारा मंजूर पण झालाय, त्याच्या प्रोसेस टेंडर प्रोसेस पण झाली आहे, समजलात ना ते. आणि आता अजून का, आणि आता बारीक सारीक 5-6 कामात 6 कामं माझ्या 15 वित्त आयोगामधनं टेंडरला आता इस्टिमेट करून तयार करून घेतलंय. 5-6 कामं आता टेंडर लावणार मी उद्या सकाळी. त्याच्यासाठीच इस्टिमेट 50,000चं साहेब बनवलेलं. आणि त्यांचं कसं आहे माहिती आहे, आम्ही त्यांना काय सांगितलेलं, पुढच्या बुधवारी करूया. आज मी टेंडर प्रोसेस करते आणि उद्या मग आपण 8 दिवसांनी टेंडर ओपन होणार, बरोबर ना. आणि पुढच्या बुधवारी वगैरे तुम्ही करा. तर ते त्यांना घाई नाही, आजच करूया म्हणून. पुला संदर्भात आता त्यांनी सांगितलेलं, आता का हल्ली ते कोसळलंय मॅडम, करूया म्हणून. म्हटलं ठीक आहे करूया. मग ते 3दा सांगितले का, एकदा 25,000चं बनवलं, त्याच्यानंतर ते म्हणाले नाही कमी झालं. अर्ज आता 10 कुठे झाले त्यांनी, आता 10 आता काय मला माहिती नाही अर्ज 10 झाले काय. पण आता ते आत्ता सांगत होते मला 5-6 महिने तुम्ही मॅडम ते कोसळले करा म्हणून.
तर म्हटलं ठीक आहे करतो. आणि आता त्यांना सेपरेट ग्रामपंचायत करण्यासाठी मी एवढा प्रयत्न केला ना, आता त्यांची सेपरेट ग्रामपंचायत करण्यासाठी कोण करत पण नव्हते, पण त्याचा सेपरेट ग्रामपंचायत करण्यासाठी ग्रामसभा लावून सगळं त्यांच्या गावात ग्रामसभा लावून ते केलंय प्रयत्न. आणि ते आता हे ह्याचं सुद्धा पुलाचं सुद्धा मी करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते त्यांना आज आणि आत्ता असा त्यांचा विषय आहे. त्याच्यामुळे आता आज आणि आत्ता आपण कसं शेवटी प्रोसेसने, शेवटी ग्रामपंचायतचा निधी आहे म्हटल्यानंतर प्रोसेसने केलं पाहिजे, म्हणून त्यांना सांगितलेलं टेंडर लावते आणि पुढच्या आठवड्यात बुधवारी तुम्ही करा. वर्षभर असेल, वर्ष झालं. गेल्या वर्षी ते ऊस कटून आलेलं ते कारापीठ. आता त्यांना मी सांगितलेलं आपण करूया म्हणून. सरपंच आश्वासनं देत आहेत, पण ग्रामस्थांचा रोष पाहता या आश्वासनं फोल ठरतायत. स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून पूल दुरुस्त करणाऱ्या ग्रामस्थांचा एल्गार आता प्रशासनाला जागा करणार की फक्त कागदी घोडे नाचवण्यात वेळ जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.